नमस्कार. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशा प्रकारची ब्रीद लावून चालवणारे हॉस्पिटल ही खऱ्या अर्थानं रुग्णांची सेवा करतात की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा याच्या नावाखाली नुसता मेवा खातात ही हॉस्पिटल्स आहेत की कत्तलखाने आहेत अशा प्रकारचं चित्र आता निर्माण झालेलं आहे. खरं तर विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये घडलेली घटना असेल ती घटना म्हणजे एक गर्भवती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी दाखल होते आणि सिझरिंग डिलिव्हरी करण्यासाठी डिपॉझिटची रक्कम मागितली जाते 10 लाख रुपये. होय, डिपॉझिट 10 लाख रुपये एवढी रक्कम द्या तरच तुमच्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेतलं जाईल. अशा प्रकारे हॉस्पिटलचा धंदा मांडलेलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे हॉस्पिटल आहे की कत्तलखाना असंच म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.